राष्ट्र माता जिजाऊ जन्मोत्सव निमित्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत जिजाऊ महापूजा कार्यक्रम। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गर्दी न करता टप्प्याटप्प्याने प्रमुख मान्यवरांनी येऊन घेतले जिजाऊंचे दर्शन। दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजेपासून जिजाऊ महापूजनाचा कार्यक्रम शासनाच्या कोरोना नियमावलीचे काटेकोरपणे पालन करून प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला। बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब, सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर शशिकांत केडेकर साहेब, शेतकरी संघटनेचे नेते रवी कांजी तुपकर, सिंदखेड राजा नगरीचे नगराध्यक्ष सतीश भोवताडे, बुलढाणा जिल्हा राष्ट्रवादी अध्यक्ष ॲडव्होकेट नाजर काजी साहेब, सिंदखेड राजा नगरीचे उपनगर अध्यक्ष विजू भोवताडे, बुलढाणा जिल्ह्याचे युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मनोजभाऊ कायंदे इत्यादी राजकीय पक्षाचे पदाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी भूषण अहिरे साहेब, नगर परिषदेचे मुख्य अधिकारी प्रशांत वटकर साहेब इत्यादी अधिकारी व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत यावर्षी सुद्धा कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर शासनाच्या कोरोना नियमावलीचे काटेकोरपणे पालन करून कमीत कमी जिजाऊ भक्तांच्या उपस्थितीत जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याची जिजाऊंच्या महापूजन कार्यक्रमाने सुरुवात झाली। यावर्षी सुद्धा कोरोना महामारीचे संकट असल्यामुळे प्रमुख मान्यवरांनी व जिजाऊ भक्तांनी मोठ्या स्वरूपात गर्दी न करता कोरोना प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून जिजाऊ जन्मोत्सव सोहळा आनंदाने व उत्साहाने साजरा करण्यास सुरुवात केलेली आहे। जिजाऊ जन्मस्थळी सकाळी 6 वाजता सर्वांनी एकत्र गर्दी न करता सर्व प्रमुख मान्यवरांनी टप्प्याटप्प्याने येऊन महापूजन कार्यक्रम साजरा केला। तर अजूनही जिल्ह्यातील राजकीय पक्षाचे प्रमुख मान्यवर तथा जिल्हा परिषदेचे प्रमुख मान्यवर पदाधिकारी तथा विविध शासकीय विभागाचे अधिकारी जिजाऊ जन्मस्थळी कोरोना पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात गर्दी न करता टप्प्याटप्प्याने येऊन जिजाऊंचे दर्शन घेत आहेत। जिजाऊ जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येपासून पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त पाहायला मिळत आहे, त्यामुळे जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त आयोजित दिवसभरातील सर्व कार्यक्रम शासनाच्या सर्व नियमावलीचे काटेकोरपणे पालन करून संपन्न होणार आहेत।